पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क महाराष्ट्र पोलीस न्यूज 24। पुणे शहर साळवे गार्डन ते इस्कॉन मंदिर चौक गंगाधाम रोड गेली 8 दिवसापासून ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे संपूर्ण परिसरात घाणीचे साम्राज्य व महानगरपालिकेचे दुर्लक्ष नागरिकांना येण्या जाण्याकरता रस्ता नसल्यामुळे घाण पाण्यातनं जावे लागत आहे। स्थानिक नगरसेवक यांचे पण दुर्लक्ष दिसत आहे। निवडणुकी आल्या की राजकीय लोक पाणी गटर नाले स्वच्छ करण्याचे आश्वासन देत असतात व बांधून देऊ नाली गटारे असे सांगतात, पण आता सध्याला जी परिस्थिती चालू आहे तिथं कोणालाही दिसत नाहीये। वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर उपाध्यक्ष परमेश्वर भाऊ सनादे यांच्या पुढाकाराने नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत। आज दिनांक 18/4/2026 8 दिवसापासून नागरिकत्व तरस्त साळवे गार्डन ते इस्कॉन मंदिर चौक गटाराचे घाण पाणी वाहत असताना नागरिकाला खूप त्रास सहन करावे लागत आहेत। पाण्यामुळे अनेक लोक आजारी पडू शकतात व महानगरपालिका काही काम करत नसल्याचे परमेश्वर भाऊ सनादे यांनी सांगितले। आपल्या 8 दिवस झाला आहे साळवे गार्डन आणि ते तो इस्कॉन मंदिर हा रोडला जातो। 8 दिवस झाले की 8 दिवसापासून हा चेंबूर फुटलेला आहे। हा बघू शकता, हा पुरा एवढं घाण पाणी आहे ना, कोणाला तर जवळ हा जवळ आहे ते तर एवढं घाण पाणी आहे ना, तर लोकांना भरपूर त्रास होतो ह्या सरकारमुळे। अनेक इथं ट्रॉफिक होतात आणि महानगरपालिका आपला 8 दिवसापासून काहीच काम करत नाही आहे। तुम्ही आता बघू शकता पाणी बघा। एवढी घाण पाणी आहे की मी तर म्हणतो आता नगरसेवकांना आमदार आता सध्या कुठे गेलेला आहे आणि कॉर्पोरेशनवाले 8 दिवसापासून हा काम करत नाहीये। हा काम पुरा रगडलेला आहे। लवकर लवकर ती हा सॉल्व करण्यात यावी। तुम्ही बघू शकता हे किती पाणी आहे बघा, गटरचं पुरं पाणी आहे, गटरचं पाणी हा बघा फुगलेलं पाणी। घाण पाणी आहे, लोकांना एवढा त्रास होतो। इथल्या कार आणि गाड्यांचा पोल एकदम लोकांना त्रास होतो। नगरसेवक येऊन इथं बघत नाही ना, आमदार बी नाही बघत। 8 दिवस झाले की कॉर्पोरेशन लोक काहीच काम करणार, काम पुरा रगडलेलं आहे। इथल्या नागरिक लोक म्हणतात आम्हाला खूप त्रास झालेला आहे, लोक काम करणार। तुम्ही बघू शकता एवढं घाण पाणी, जे आपल्या गाड्या जातात आणि सगळं काम थांबलेला अजून बी महानगरपालिका काही मनावर घेत नाही। जय भीम आणि जय शिवराय। महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी महाराष्ट्र प्रतिनिधी पंकज सरोदे।